So we'll start with the second lecture of estimating and costing. In the second lecture, we are going to see few of the terms, that is the terminology of the estimating and costing. In that, the first one is contingencies. What are the contingencies? Contingency is nothing but the incidental charges which are unforeseen. These are 3 to 5% of the total estimate. So what is this unseen works? For example, if you are digging or if you are excavating for the footing, and that suddenly there is a water stream, okay, water starts coming, at that time what happens? We have to either stop the work, okay, secondly we can go and just install a pump and just pump out the water so that the work continues. Now at the time of estimation, we were not knowing that the pump is required and the water is to be pumped out. So these charges, which are sudden, which are unknown at the time of estimation, are called as contingencies. These are 3 to 5% of the total estimated cost. Now second one is work charge establishment. What happens during the work, construction work, or any type of project? At that time what we do is we apply or we deploy some of the temporary workers on the site. But what we do after the completion of the work, we will just terminate them. So these type of works, we have to spend some money on the payment of these type of workers. These are called as work charge establishment charges. These are 1.5 to 2% of the estimated cost. Under the work charge establishment charges, sometimes establishment charges are also included. So what is these establishment charges? Established charges are nothing but when there is no any type of approach road to our construction site, at that time we have to just try to build the kaccha roads, that is temporary roads. So while making these roads, some of the amount is to be spent. So the amount spent on this type of works, temporary sheds are also to be erected. Temporary offices for the persons like supervisors are also to be erected. All these charges of erection and dismantling also comes under the work charge establishment. The thirdly is tools and plants. Normally contractor has to arrange tools and plants. 1 to 1.5% of the estimated cost is provided. So tools and plants are, for example, very simple example is our concrete mixer. This is a tool, whereas a plant is for, it is required for very big works where concrete mixers are not sufficient. At that time, ready mix plants are to be installed for the construction of pump houses of Krishna Quarry project. Okay, at that time, the ready mix plants were installed where actually the work was going on. In this way, the tools and plants are also required. And 1 to 1.5% of the estimated charge is required for this. Next is centage charges, also known as supervision charges. To meet the expenses of the supervisor or etc., we have to keep aside some of the money. It is nearly 15% of the estimated cost is required. Why it is so? The supervisor is always present on the site. You have to pay him the payment every month. And these supervisors are normally permanent one. So their wages are also high. Depending upon this, 10 to 15% of the estimated charges are to be kept aside for the centage charges. Next is report of the brief information of the whole project. It consists of following: brief history with proposal. That means what happened actually, why this project was necessity. Then the second one, necessity and feasibility of the project. Necessity and feasibility of the project includes why this project is necessary, whether either it is feasible or not. That means if we complete the project, whether it is will be in profit or there is no profit generation, but there is the, it is very, very helpful for the people. We at this time also, sometimes we doesn't see the feasibility of the project. Third is the selection of the site. Next is survey, brief description of work, nature of soil, topography of land, etc., basis of design calculations, arrangement for water supply, sanitation, and electrical installations, etc., roads and drains, temporary accommodations for staff,
labor, etc. included in this. Manner of execution, total cost, and how it will be financed. So return or revenue income, rent statement, time of execution. All these things are included in the report given to the above persons. Now, in our local language, we will discuss the same about discussed now. Contingencies. Contingencies म्हणजे काय? अशी ज्या गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपण सुरुवातीला गृहित धरलेले नसतात. एस्टिमेशन करताना आपल्याला ठराविक गोष्टी माहीत नसतात. फॉर एक्झाम्पल, ज्यावेळेस आपण ऍक्च्युअली एक्सकॅव्हेशन करत असतो, म्हणजे खोदत असतो, त्यावेळेस समजा पाण्याचा झरा जर लागला, पाण्या झरा लागलं तर आय ते पाणी भरत असते, खड्ड्यात पाणी भरायला चालू होतं. खड्ड्यात ज्यावेळेस पाणी भरतं त्यावेळेस आपण त्या खड्ड्यात पाणीसह कॉन्क्रिटिंग करू शकत नाही. एकतर काम थांबवलं पाहिजे, ठीक आहे, आणि जर काम आपल्याला कंटिन्यू करायचं असेल तर तिथे एखादा पंप आणून इन्स्टॉल करून त्यातलं पाणी सगळं बाहेर काढून फेकलं पाहिजे. पंप चालू स्थितीत असतानाच त्यात कॉन्क्रिटिंग केलं पाहिजे. आता आपण एस्टिमेशन करत असताना हे पंपचं खर्च, त्याचं भाडं, त्याला लागणारा डिझेल किंवा इलेक्ट्रिसिटी, या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. मग ज्या गोष्टी माहीत नसतात खर्च करावे लागतात अशांना आपण कंटिंजन्सीज असं म्हणतो. हे साधारण 3-5% असतात. त्यानंतर वर्क चार्ज एस्टॅब्लिशमेंट. आता वर्क चार्ज एस्टॅब्लिशमेंट याचा अर्थ काय? टेम्पररी स्टाफ असतात आपल्या कामावरती, त्यांना आपण अतिशय किरकोळ दिवसांसाठी किंवा ठराविक वेळेसाठी गवंडी वगैरे असतात त्यांना आपण जे घेतलेलं असतं, जे डिपार्टमेंटल लेबर असतात त्यांना आपण घेतो, ठराविक काम देतो, काम संपलं की आपण त्यांना काढून टाकतो. काढून टाकतो म्हणजे कसं? आता समजा आपण एका गावात गेलोय, त्या गावात आपल्याला काम चालू करायचं आहे, तिथे ठराविक स्टाफ आपल्याला लागणार आहे. तिथे लोकल जे स्टाफ असतील, वर्कर्स असतील, त्यांना आपण कामावर घेतो. आणि त्यांना बॉन्डमध्ये कसं लिहिलं जातं? कम्प्लीट काम झाल्यानंतर तुमचे हे काम थांबवण्यात येईल असं आपण सांगण्यात येतं. ते साधारण आपण एक महिना अगोदर त्यांना नोटीस देतो किंवा सुरुवातीला ज्यावेळेस आपण त्यांना कामावर घेत असतो त्याच वेळेत त्यांना आपण सांगतो की हे काम झाल्यानंतर तुमचं काम संपून जाईल, ठीक आहे. नेक्स्ट इज टूल्स अँड प्लांट्स. टूल्स अँड प्लांट्स म्हणजे आपल्याला लागणारे हत्यार किंवा मोठे मोठे प्लांट्स, रेडी मिक्स प्लांट्स सारखी. अगदी कॉन्क्रीट मिक्सर जे असतं त्याला आपण टूल्स म्हणूया, प्लांट्स मध्ये येतं आपलं रेडी मिक्स प्लांट. कृष्णा कोरेचा जो प्रोजेक्ट चालू होता त्यावेळेला मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर्स तिथं काम करत होते, पंप हाऊसची उभारणी चालू होती. त्या पंप हाऊसच्या उभारणीला कॉन्क्रीट एवढ्या जास्त प्रमाणात लागत होतं की जास्त प्रमाणात कॉन्क्रीट करण्यासाठी त्यांनी ऍक्च्युली रेडी मिक्स प्लांट आणून तिथं इन्स्टॉल केले होते त्या साईटवरती. अशा ज्या गोष्टी आहेत त्यांना आपण टूल्स अँड प्लांट्सच्या खाली गृहित धरतो आणि ह्यांना साधारण 1-1.5% आपण धरतो. त्यानंतर सेंट्रल चार्जेस ऑर डिपार्टमेंटल चार्जेस आपण बघतोय. त्यात सुपरविजर आपण जे कामावर नेमतो ते परमनंट असतात. एका कामावरून दुसरं, एक काम संपलं की दुसरं काम आपण चालू झालं असेल तिथं त्यांना आपण पाठवत असतो. मग ते कामांचे जे आपण टोटल खर्च आहे ते साधारण 10-15% आपल्याला खर्च येत असतो टोटल एस्टिमेटेड कॉस्टच्या. मग ह्या गोष्टी आपण टाळू शकत नाही, ह्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. आणि हे लोक असतात ह्यांच्यामुळे आपली क्वालिटी पण चांगली राहते, त्यामुळे आपल्याला ते घेतलं पाहिजे. त्यानंतर आपण एक रिपोर्ट तयार करतो या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर. एकूण पूर्ण इतिहास पाठवतो त्या प्रपोजलचं, काय झालं होतं, त्याची गरज काय होती, कुणी काय म्हटलं, कुणी अपोज केलं, कुणी सपोर्ट केलं. त्यानंतर हे काम आवश्यक आहे का, हे नुसतं आवश्यक नसून हे फिजिबल आहे का. फिजिबल म्हणजे आपण अगोदरच बोलल्या पद्धतीनं हे जर काम झालं तर ते लोकहितार्थ आहे, त्यातनं प्रॉफिट मिळणार आहे की लोकहित होणार आहे. कधी कधी प्रॉफिट जरी गव्हर्नमेंटला मिळत नसेल तर लोकहितार्थ ते लोक गव्हर्नमेंट आपल्याला देत असतं. आता सध्याचं परिस्थिती बघितलं तर अतिशय आपण पॅन्डेमिक मध्ये आहोत, बरोबर आहे. पॅन्डेमिक मध्ये गव्हर्नमेंट भरपूर प्रमाणात खर्च करतंय, औषध फवारणी करतंय. त्यानंतर दवाखान्यात आपल्याला सगळ्यांना फ्री चाचण्या होत आहेत, ऍडमिट झालेल्या लोकांना सगळं फ्री जेवण, फ्री इलाज. साधारण एका पेशंटला 2-3 लाख रुपये सध्या गव्हर्नमेंट खर्च करत आहे आणि आपल्या नुसतं महाराष्ट्राचं जवळजवळ 30-35 हजार पेशंट बरे होऊन गेले. आता हा जो खर्च केलाय गव्हर्नमेंटने, हे जो खर्च आहे ह्या खर्चाचा गव्हर्नमेंटला काय फायदा आहे का तसं बघायला गेलं तर नाही. हे लोकहितार्थीने केलेलं असते. आपण भारतात आपण लोकशाहीचा सगळ्यात मोठा फायदा आहे की आपण निवडून देतो की लोक आपल्यासाठीच काम करतात. अशा पद्धतीनं बरेचशा ठिकाणी ब्रिज, रोड वगैरे जे होत असतात ते ह्याच तत्वावर झाले असतात. लोकहितार्थ आपण हे काम करत असतो. तिसरं आहे सिलेक्शन ऑफ साईट. काम करत असताना कुठं साईट आहे, कुठं बांधलं पाहिजे जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना त्याचा उपयोग झाला पाहिजे, तिथं हार्ड स्ट्रेटा पाहिजे, तिथं पाणी जवळ पाहिजे, इलेक्ट्रिसिटी सगळ्या गोष्टी तिथं उपलब्ध असाव्यात. अशा जे साईट असतील तिथं आपण सिलेक्ट करतो शक्यतो. त्यानंतर सर्वे. एखादं काम करायचं असेल तर सर्वे केल्याशिवाय आपण कुठलीही गोष्ट करू शकत नाही, त्यामुळे तिथं सर्वे केलं जातं आणि त्याचे सगळे रिपोर्ट्स आपण सबमिट करतो. त्यानंतर ब्रीफ डिस्क्रिप्शन ऑफ वर्क. कुठल्या पद्धतीचं काम आहे,
कसं काम करायचं आहे, कुठलं मटेरियल वापरायचं आहे, तिथं लेबर कुठल्या टाईपचं येणार आहे, एकूण खर्च किती येणार आहे, या सगळ्या गोष्टींचं डिस्क्रिप्शन आपण देतो. त्यानंतर तिथली माती कुठल्या प्रकारची आहे, तिथली जमीन कसं आहे, टेकड आहे, डोंगराळ भाग आहे, सुपीक जमीन आहे, काळ जमीन आहे, मुरमाड आहे, दगडी आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण तिथं अभ्यास करून त्यांचा पण रिपोर्ट आपण वर पाठवत असतो. त्यानंतर बेसिस ऑफ डिझाईन कॅल्क्युलेशन, डिझाईन जे आपण केलेलं असतं त्याचं सगळे बेसिस आपण क्लॅरिफाय करायला लागतंय. डिझाईनचे बेसिस क्लॅरिफाय केल्याशिवाय आपल्याला टेक्निकल सँक्शन मिळू शकत नाही. त्यानंतर पाण्याचं, पाणी आता आपण घर बांधणार आहोत किंवा एखादं प्रोजेक्ट करणार आहोत त्याला पाणी लागणारच आहे. तिथं एकतर कन्स्ट्रक्शन तर लागतंच, प्लस तिथं लेबर जे काम करतात त्यांच्यासाठी पण पाणी लागतं. नुसतं पाणी आणून चालणार नाही, तर तिथं स्वच्छता पण लागणार आहे कंपल्सरी. पण पाणी वापरलं, सगळीकडे घाण केलं, अस्वच्छ केलं की तिथलं काम करण्यासारखी परिस्थिती राहत नाही, तिथली मानसिकता पण बिघडून जाते. त्यासाठी तिथं स्वच्छता अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन हे आवश्यकच आहे, कारण बऱ्याचशा आपल्या कन्स्ट्रक्शनची जी कामं आहेत तिथं आपल्याला लाईट शिवाय चालत नाही. त्यानंतर रोड आहे का तिथं बघितलं पाहिजे, नसेल तर अप्रोच रोड केलं पाहिजे. नंतर काम केल्यानंतर जे पाणी निघून जातं त्यासाठी ड्रेन्स पण अत्यावश्यक आहे. त्यानंतर टेम्पररी अकोमोडेशन ऑफ स्टाफ, मी आता जे पूर्वी सांगितले तुम्हाला, टेम्पररी शेड्स आपण तयार करतोय स्टाफसाठी, टेम्पररी शेड जे आपण तयार करतोय लेबरसाठी, या सगळ्या गोष्टी त्यात धरल्या पाहिजेत. त्यानंतर मॅनर ऑफ एक्झिक्युशन, कुठल्या पद्धतीने आपण काम पूर्ण करणार आहोत, एक तर आपण कॉन्ट्रॅक्ट देणार आहोत का लेबर यूज करणार आहोत, या सगळ्या गोष्टी त्यात आपण बघितलं पाहिजे. त्यानंतर आपला एकूण येणारा खर्च आणि ते आपण खर्च कुठून घेणार आहोत, एक तर आपल्याला गव्हर्नमेंट देणार आहे किंवा कोणी आपल्याला फायनान्स करणार आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघितलं पाहिजेत. त्यानंतर रिटर्न ऑर रेव्हेन्यू इन्कम, आपण जे काम कम्प्लीट केलंय त्यातनं आपल्याला प्रॉफिट काय मिळणार आहे, या गोष्टीचा आपल्याला अभ्यास केला पाहिजे. नुसतं प्रॉफिट नाही, प्रॉफिट जर होत नसेल तरी त्यातनं वार्षिक उत्पन्न किती, त्यातनं भाडा किती मिळणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघितली पाहिजेत. आणि सरते शेवटी टाइम किती लागणार आहे पूर्ण काम शेवट करायला, एकूण पैसे आपल्याला किती लागणार आहे, त्या गोष्टींचं पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. नेक्स्ट टर्मिनॉलॉजी मध्ये येते सब हेड आयटम्स ऑफ वर्क, वर्क्स लाईक अर्थ वर्क, कॉन्क्रीट वर्क, ब्रिक वर्क एक्सेट्रा, अंडर इच हेड देर आर डिफरंट आयटम्स ऑफ वर्क. हे जे खोदकाम आहे, मातीचं काम, माती रस्ता करायचा असेल तर थोडस वरचं लेअर काढून, लूज सॉइल काढून तिथं मुरूम टाकायला लागतं. त्यानंतर कॉन्क्रीटचे रोड असेल तर तिथं कॉन्क्रीटिंग केलं पाहिजे. बांधकाम वगैरे असेल तर ब्रिक्स बांधून घेतले पाहिजे. ड्रेन्स साईडला गटर वर्क असतं तिथं. या सगळ्या गोष्टींचे सब हेड्स आहेत. तर सब वर्क कुठले आहेत, लार्ज प्रोजेक्ट मे कन्सिस्ट ऑफ स्मॉल बिल्डिंग्स, डिटेल्ड एस्टिमेट ऑफ इच सब हेड इज प्रिपेअर्ड सेपरेटली. अतिशय मोठं काम आहे. तिथं आपल्याला अपार्टमेंट आहे, समजा अपार्टमेंट बांधायचं आहे, तिथंच अपार्टमेंटमध्ये आपल्याला स्विमिंग पूल बांधायचा आहे, त्यासोबत थिएटर्स बांधायचे आहेत, मॉल्स बांधायचे आहेत, क्रीडांगणं बांधायचे आहेत, तर हे सगळे एकत्र करून चालणार नाही. प्रत्येक हे जे सब हेड करून प्रत्येकाची एस्टिमेट हे सेपरेटली वर्कआउट केलं पाहिजे आणि ते ऑफिसला सबमिट केलं पाहिजे. नेक्स्ट इज शेड्यूल ऑफ रेट्स, वी हॅव ऑलरेडी डिस्कस्ड दिस. इट इज अ लिस्ट ऑफ रेट ऑफ वेरियस आयटम्स ऑफ वर्क मेंटेड बाय इंजिनिअरिंग डिपार्टमेंट अंडर द नेम शेड्यूल ऑफ रेट्स. रोड मेटल रेट बुक इज ऑल्सो मेन्शन बाय PWD. आपण बोलल्याप्रमाणे डिस्ट्रिक्टला एक शेड्यूल रेटचं पुस्तक असतं, ते ज्यांनी ते ठराविक काळानंतर ते प्रत्येक वेळेला पब्लिश करत असतात. प्रत्येक वेळेचे रेट्स जे वाढत असतात, कमी होत असतात, त्याप्रमाणे ते अपडेट केलं जातं. एवढंच नव्हे तर रोड मेटल रेट म्हणून एक सेपरेट बुक पण आहे, ज्याने आपण फक्त रस्त्याचे बांधकाम जे आहे त्यासाठी आपण यूज करू शकतो. नेक्स्ट इज ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल ऑर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सँक्शन. It is the formal acceptance by the department concerned of the proposal after the approval, design estimates etc. are prepared and thereafter execution of work is started. हे काय आहे, तर एखादं काम आपल्याला करायचं असेल तर डायरेक्ट आपल्याला सुरुवात करून चालत नाही, अगदी सुरुवातीला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सँक्शनिंग घेणं अतिशय आवश्यक आहे. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सँक्शन घ्यायला काय लागतं, फार डिटेल गोष्टी लागत नाहीत. हे तर आपण अप्रॉक्सिमेट एस्टिमेट तयार करतोय, म्हणजे अंदाजित रक्कम काय येईल तयारी करतोय. आणि ते करत असताना आपण अगदी सुरुवातीला काय करतो, अगदी सुरुवातीला अगदी प्रिलिमिनरी सर्वे करतो, फार डिटेलमध्ये जात नाही. आणि त्या प्रिलिमिनरी सर्वेवर आधारित आपण काय करतो, प्रिलिमिनरी सर्वेवर आधारित एस्टिमेट तयार करतो. आणि ते एस्टिमेट त्याचे रफ ड्रॉइंग्स वगैरे, रफ डिझाईन्स हे सगळे सबमिट करतो. आणि त्या अनुषंगानं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट काय करतं, तिथं कुठलं एन्व्हायरमेंटल प्रॉब्लेम आहे का ते बघितलं जातं, ती जागा कुठल्या गोष्टीसाठी राखीव आहे का ते बघितलं जातं,
ही बांधकाम केल्यानंतर किंवा हे प्रोजेक्ट कंप्लीट केल्यानंतर आसपासच्या लोकांना कुठल्या पद्धतीचं त्रास होईल का, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ते आपल्याला सुरुवातीला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल देतात. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल हातात आल्यानंतरच आपण टेक्निकल सँक्शनिंगला देऊ शकतो. टेक्निकल सँक्शनिंगला टेक्निकल अप्रुव्हल असं देखील म्हणतात. सो व्हॉट इज टेक्निकल सँक्शन? इट इज द सँक्शन ऑफ डिटेल्ड एस्टिमेट, डिझाईन, कॅल्क्युलेशन, क्वांटिटीज ऑफ वर्क एक्सेट्रा. टेक्निकल सँक्शन इज अकॉर्डेड बाय द इंजिनिअरिंग डिपार्टमेंट अँड एक्झिक्युशन ऑफ वर्क इज कॅरीड आउट देअर आफ्टर. टेक्निकल सँक्शन जे आहे ते घेण्यासाठी आपल्याला डिटेल्ड एस्टिमेट कुठल्याही परिस्थितीत तयार करावं लागतं. डिटेल्ड एस्टिमेट झाल्यानंतर तिथंच थांबून चालत नाही, तर सगळ्या गोष्टींची डिझाईन्स हे अतिशय डिटेल अगदी कॅल्क्युलेशन करूनच करायला लागतात. येणारा लोड जो आहे तो लोडला आपण त्या पद्धतीनं टॅकल करून ते लोड घेण्या इतपत आपल्याला स्ट्रक्चर सेफ करावं लागतं. क्वांटिटीज ऑफ वर्क पण काढावं लागतात. अगदी डिटेल्ड प्रत्येक गोष्टी घ्याव्या लागतात आणि सगळं सबमिट केल्यानंतरच आपल्याला टेक्निकल सँक्शन मिळू शकतं. आणि टेक्निकल सँक्शन मिळाल्याशिवाय आपण कुठल्याही परिस्थितीत कामाला सुरुवात करू शकत नाही. त्यानंतर एक्सपेंडिचर सँक्शन. इट रिप्रेझेंट्स अलॉटमेंट ऑफ मनी टू मीट द एक्सपेंडिचर. इट इज युजली अकॉर्डेड बाय फायनान्स डिपार्टमेंट. एखादं काम सुरुवात करायचं असेल, आपल्याला टेक्निकल सँक्शन किंवा अगदी सुरुवातीला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सँक्शन मिळालं, तर आपल्याला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सँक्शन नंतर पैसे आवश्यक असतात. पैसे आल्याशिवाय आपल्याला पुढचं काम करू शकत नाही, कारण डिटेल्ड एस्टिमेट करायला पैसे द्यावे लागतात, डिझायनिंगला पैसे लागतात. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ऍक्च्युअल टेक्निकल सँक्शन घेण्या अगोदर ही गोष्ट आपल्याला करावी लागते. मग हे साठी आपण आयदर फायनान्स घेऊ शकतो, म्हणजे फायनान्स डिपार्टमेंट आपल्याला सँक्शन देतं आणि सँक्शन दिल्यानंतर आपल्याला ठरतं की एवढे फंड्स आपल्याला एवढे काळात त्यांनी रिलीज करणार आहेत. एकदा हे ठरलं, पैसे आपल्याला मिळणारे ठरलं, किंवा क्लायंट प्रायव्हेट असेल त्याने जर ठरवलं की आम्ही एवढ्या टप्प्यात तुम्हाला पैसे देऊ, आणि पहिल्या टप्प्यातला पैसा जर त्यांनी दिला तर आपण पुढे काम कंटिन्यू करू शकतो. नेक्स्ट इज क्वांटिटी सर्वे. इट मीन्स एस्टिमेटिंग ऑफ क्वांटिटीज ऑफ डिफरंट आयटम्स ऑफ वर्क. क्वांटिटी सर्वे म्हणजे काय नाही, आपण पहिल्या लेक्चरमध्ये बोललो त्या पद्धतीनं प्रत्येक आयटम वाईज प्रत्येक गोष्टीचं आपण क्वांटिटीज काढणं गरजेचं आहे. नाव वी विल स्टार्ट विथ द सम ऑफ द टर्मिनॉलॉजी लाईक प्लिंथ एरिया. व्हॉट इज द मिनिंग ऑफ प्लिंथ एरिया? इट इज अ बिल्ट अप कव्हर्ड एरिया ऑफ बिल्डिंग मेजर्ड ऍट फ्लोअर लेवल ऑफ एनी स्टोरी बाय टेकिंग एक्स्टर्नल डायमेन्शन्स ऑफ द बिल्डिंग ऍट फ्लोअर लेवल. नाव सपोज व्हॉट यू हॅव टू डू इज वी हॅव टू जस्ट मेजर द लेंथ अँड विड्थ ऑफ अ बिल्डिंग फॉर एव्हरी फ्लोअर एक्स्टर्नली. वन्स वी मेजर द लेंथ अँड विड्थ यू हॅव टू जस्ट मल्टीप्लाय इट विल डायरेक्टली गेट द प्लिंथ एरिया. इट इन्क्लूड्स द एक्स्टर्नल वॉल्स, ऑल द थिंग्स विच आर ऑन द इनर साईड ऑफ द बिल्डिंग. इट इज नथिंग बट द प्लिंथ एरिया. द सेकंड टर्मिनॉलॉजी इज फ्लोर एरिया. इट इज ऑब्टेन्ड आफ्टर डिडक्टिंग द एरिया ऑफ वॉल्स फ्रॉम द प्लिंथ एरिया ऑफ बिल्डिंग. इट शुड इन्क्लूड डोर्स अँड अदर ओपनिंग्स, इंटरमिडिएट पिलर्स एक्सेट्रा. फ्लोर एरिया म्हणजे काय? फ्लोर एरिया इज नथिंग बट, जर सुरुवातीला आपण टोटल एरिया काढलेला आहे प्लिंथ एरिया, त्यातनं भिंतीचे एरिया हे सगळे काढून टाकले पाहिजेत. हे काढल्यानंतर जिथं आपण फ्लोर एरिया म्हणजे इन शॉर्ट जिथं भिंती नाहीत, भिंती टोटल एरियामधून भिंतीचे एरिया आपण जर वजा करून घेतले तर दॅट इज नथिंग बट द फ्लोर एरिया. त्यातनं डोर विंडोज पण आपण काढून टाकलं पाहिजेत. इंटरमिडिएट सपोर्ट्स असतील, पिलर्स असतील, हे पण आपण काढून टाकलं पाहिजे. नेक्स्ट इज सर्क्युलेशन एरिया. इट इज द फ्लोर एरिया ऑफ वरांडास, पॅसेजेस, कॉरिडोर्स, बाल्कनीज, स्टेअरकेस, लिफ्ट एक्सेट्रा विच आर यूज फॉर मुवमेंट ऑफ पर्सन्स युझिंग द बिल्डिंग. इट इज फर्दर क्लासिफाईड इन टू हॉरिझॉन्टल अँड व्हर्टिकल. सर्क्युलेशन एरिया इन शॉर्ट, एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाताना पॅसेज लागतं, दरवाजे लागतात, ठराविक एरिया लागतं. त्याचप्रमाणे एका वरांडाज असतात, त्याचप्रमाणे लिफ्ट असतात एका फ्लोरहून दुसऱ्या फ्लोर जातासाठी, प्लस आपले जिना असतं, जिन्यातनं पण आपण एका फ्लोरमधून दुसऱ्या फ्लोरमध्ये जात असतो. ह्या सगळ्या जे एरिया असतात हे सगळ्यांना आपण सर्क्युलेशन एरिया म्हणतो. म्हणजे ज्या गोष्टी आपण आतन फिरण्यासाठी यूज करतो ते सगळं एरिया जो येतो त्याला आपण सर्क्युलेशन एरियाच्या अंडर गृहित धरतो. नेक्स्ट इज नोन ॲज कार्पेट एरिया. इट इज युजफुल एरिया ऑफ द बिल्डिंग. इट इज डिटरमाइंड आफ्टर डिडक्टिंग सर्क्युलेशन एरिया, सॅनिटरी अकोमोडेशन्स, किचन, पॅन्ट्री स्टोर्स. फॉर ऑफिस बिल्डिंग अप्रॉक्सिमेट 60-75% ऑफ प्लिंथ एरिया. फॉर रेसिडेन्शियल बिल्डिंग अप्रॉक्सिमेट 50-65% ऑफ प्लिंथ एरिया. कार्पेट एरिया इज नथिंग बट द एरिया वी आर ॲक्च्युली युझिंग इट, एक्सेप्ट सर्क्युलेशन एरिया,
except passages, all these things. That means total floor area minus circulation area may give us a carpet area. ज्या ठिकाणी आपण कार्पेट अंथरू शकून काम करू शकतो त्याला आपण सगळ्याला कार्पेट एरिया म्हणतो. जो प्लिंथ एरिया आहे त्यातनं आपण सर्क्युलेशन एरिया जर डिडक्ट केलं तर आपल्याला कार्पेट एरिया मिळतं. जर आपल्या ऑफिस बिल्डिंग असेल तर साधारण प्लिंथ एरियाच्या 60 ते 75% पर्यंत आपलं कार्पेट एरिया असतं. आणि जर आपलं घरचं बांधकाम असेल तर टोटल बांधकामाच्या म्हणजे टोटल बांधकामाच्या प्लिंथ एरियाच्या 50 ते 65% हे आपलं कार्पेट एरिया असतं. Next is site plan. Plan showing orientation of building, boundaries of land, position of roads, drains, sewer lines, water pipelines and adjoining plots of lands. North direction is also one of the corner of site plan. ज्या वेळेस आपण ड्रॉइंग बघतो, ड्रॉइंग काढत असताना सेकंड टेबला तुम्ही सगळ्यांनी शीट्स काढलेली आहेत. त्या शीट्स वरती आपण साईट प्लॅन सगळ्यांनी घेतलेला आहे. साईट प्लॅन मध्ये काय काय असतं? अतिशय सोपा. इट इन्क्लूड्स प्लॅन शोईंग ओरिएंटेशन ऑफ द बिल्डिंग. एक प्लॅन काढतोय आपण साधारण 1:500 न, त्यात नॉर्थ लाईन दाखवतो, सगळे बॉर्डर ऑफ प्लॉट एरियाची प्लॉटची सगळे पूर्ण चारही बॉर्डर्स दाखवतो. चार असतील, पाच असतील, जेवढे ते प्लॉटवर अवलंबून असणार. मग त्या प्लॉटच्या कुठल्या बाजूला रोड आहेत, ड्रेनेज लाईन कुठनं गेलेला आहे, सिवर्स कुठले आहेत, वॉटरचे पाईपलाईन आपण प्लॉटमध्ये कुठनं घेणार आहोत, आपल्या चारही बाजूला कुठले कुठले लोकांचे प्लॉट्स आहेत, त्यांचे नावं असतील तर ते प्लॉट मालकांची नावं हे पण दाखवले जाऊ शकतात, रोड दाखवतात. त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते साईट प्लॅन वरती येतात. नेक्स्ट इज लेआउट प्लॅन. प्लॅन शोईंग प्रपोज्ड बिल्डिंग स्ट्रक्चर एक्सेट्रा, शोईंग देअर लोकेशन, साईज अँड ओरिएंटेशन, रोड ड्रेनेज लाईन्स, इलेक्ट्रिक लाईन्स, पार्क्स एक्सेट्रा आर शोन. द बाउंड्री मेन अप्रोच रोड अँड ऍडजॉइनिंग एरियाज आर ऑल्सो इंडिकेटेड. लेआउट प्लॅन मध्ये थोडक्यात सांगायचं तर एखादा प्लॉट आपण खरेदी करायला गेलो तर ते पूर्ण एखादं आता लोक काय करायला लागले, डेव्हलप करायला लागलेत, साईट डेव्हलपमेंट करायला लागले. साईट डेव्हलपमेंट करत असताना प्लॉट्स पडतात, त्यात रोड्स दाखवतात. त्या सगळ्या जे रोड्स आहेत, प्लॉट्स आहेत, नॉर्थ लाईन आहे, तिथं सिवर लाईन त्यांनी कुठं आणलेत, इलेक्ट्रिक पोल्स कुठं कुठं लावलेत, कच्चे रस्ते तयार केलेले असतात, तिथं पक्के रस्ते करू असं त्यांनी सांगत असतात. त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी आपण जे बघू शकतो ते साईटवर जाऊन त्याला आपण लेआउट प्लॅन असं म्हणू शकतो. नेक्स्ट इज इंडेक्स प्लॅन. इंडेक्स प्लॅन इज युजली ड्रॉन फॉर रोड्स. इंडेक्स प्लॅन शक्यतो रोड साठी करतात, इरिगेशन, वॉटर सप्लाय एक्सेट्रा. इट शोज अलाइनमेंट विथ पोझिशन ऑफ कलवर्ट्स, मेन आउटलाईन ऑफ होल वर्क टू गिव्ह आयडिया ऑफ द प्रोजेक्ट. फॉर ब्रिक प्रोजेक्ट इट इज ड्रॉन विद मच स्मॉल स्केल अँड इज नोन एज की प्लॅन. हे जे इंडेक्स प्लॅन आहे हे फार मोठ्या कामांसाठी करतात, रोडच्या बांधकामासाठी, इरिगेशनची जे वॉटर सप्लाय लाईन्स असतात या सगळ्या गोष्टींसाठी करतात. का करतात? तर हे फार मोठं असल्यामुळं आपण अतिशय मोठं स्केल यूज करतो, 1:2000, 1:5000. कारण काय होईल, एक 25 किलोमीटरचं एरिया आपल्याला शीटवर बसायचं असेल तर आपल्याला किती मोठं शीट लागेल आणि ते काढणं अशक्य आहे. हे तुम्हाला आपण बिल्डिंग ड्रॉइंगला ऑलरेडी शिकलेले आहोत. हे प्रॉब्लेम लक्षात घेऊन आपण काय करतो, स्केल असं यूज करतो की जेणेकरून एखाद्या शीटवर किंवा कधी एखाद्या ऑटोकॅडच्या प्लॅनवर आपण या सगळ्या गोष्टी बसू शकू. हे कशासाठी लागतं? प्रत्येक पोझिशनला, कुठल्या कुठल्या रोडला, कुठल्या कुठल्या ठिकाणी कलवर्स लागतात, मेन आउटलाईन कुठं आहे, या सगळ्या गोष्टी यातून दिसून येतात. फार मोठं जर असेल काम तर तिथं आपण स्मॉल स्केल यूज करतो. आता वी आर गोइंग टू सी द डिफरंट टाइप्स ऑफ एस्टिमेट. सो विच आर द डिफरंट टाइप्स ऑफ एस्टिमेट? फॉर दॅट फर्स्ट ऑफ ऑल आय एम गोइंग टू टेल यू द टू मेन टाइप्स ऑफ एस्टिमेट. In that the first one is preliminary estimate or approximate estimate or rough estimate or abstract estimate. In our syllabus we are going to call it as approximate estimate. Okay, in the approximate estimate the following things are to be studied. The first is plinth area method. The second one is cubic content method or cubical content method. The third one is approximate quantity method estimate. And the fourth one is detailed estimate or item rate estimate. Okay, in this detailed estimate, there are four types: revised estimate, supplementary estimate, supplementary and revised estimate. And the last one is annual repair or maintenance estimate. And then they have added new one, it is renovation estimate also. Now we are going to first of all see what is the meaning of
approximate estimate and what is its necessity. Approximate estimate is required so as to prepare the estimate within a short time so that the client can be convinced. Suppose a client is with you and is interested to build some type of structure. At that time, if he comes to you and he tells us that I'm in search of an engineer who can build a 2 BHK bungalow for me, at that time, if he asks how much cost will be there, at that time, if we say that you come after 2 to 3 days, I will prepare the detailed estimate and then tell you the normal cost, how much you have to spend. At that time, the client will get confused whether the engineer is knowing these things or not. At that time, what we have to do is, you have to simply go and find out his requirements, according to his requirements, by using the different methods of approximate estimate, we can easily, within a few minutes, or we can say within a minute, we can tell him how much amount nearly approximate estimate he has to spend. That means, अंदाजित खर्च त्याला किती येणार आहे हे आपण त्याला मिनिटात सांगू शकतो. एखादा क्लायंट आपल्याजवळ आला आणि त्यानं सांगितलं की मला एक बंगला बांधायचा आहे आणि माझे रिक्वायरमेंट्स एवढे आहेत, त्या रिक्वायरमेंट प्रमाणे तुम्ही जर मला बांधकाम करायला मदत केलात तर मी तुम्हाला पैसे देऊ शकेन आणि किती पैसे साधारण मला लागतील हे जर त्यांनी विचारलं आणि आपण त्याला जर सांगितलं की साधारणपणे किती पैसे खर्च होणार आहे ते बघण्यासाठी मला एक 2 दिवस द्या, मी डिटेल्ड एस्टिमेट काढतो आणि मग सांगतो, असं जर आपण त्याला उत्तर दिलं तर ते क्लायंटला वाटेल ह्याला काय माहित आहे की नाही आणि तो क्लायंट कुठल्या तरी दुसऱ्या इंजिनियरकडे जाऊ शकतो. या परिस्थिती टाळण्यासाठी किंवा अशी परिस्थिती येऊ नये त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, एक साधारण किती खर्च येईल, अंदाजित किती पैसे खर्च होतील, अंदाज, दॅट इज अप्रॉक्सिमेट एस्टिमेट, अंदाज किती पैसे खर्च होतील हे फाइंड आउट करण्यासाठी आपल्याकडे 4 मेथड्स आहेत, ठीक आहे, आणि त्या अनुषंगानं आपण ह्या गोष्टी करू शकतो. एकदा जर तुम्ही मिनिटात जर सांगितलं की साधारण तुम्हाला एक स्क्वेअर फीट बांधकाम करायला साधारण 1200 ते 1300 रुपये खर्च येत आहे, त्या अनुषंगानं त्याच्या रिक्वायरमेंटला मल्टिप्लाय केलात, समजा 1000 स्क्वेअर फूट त्याचं बांधकाम आहे, 1000 × 1200 जर तुम्ही केलात साधारण 1,200,000 रुपये त्याला खर्च येणार आहे. जर बघा आता सांगायला किती वेळ लागला, विदिन सेकंड्स, इट इज डझंट टेक मिनिट ऑल्सो. जर त्याला सांगितलं एक साधारण 1000 स्क्वेअर फूट बांधकाम होतं तुमचं आणि तुम्हाला 1,200,000 रुपये खर्च येईल असं आपण सांगितलं तर त्याच्या आपल्यावर विश्वास बसतो आणि त्या पटरीशी आपल्याला तो काम देऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण जर त्यांना कामं मिळण्यासाठी फायदेशीर गोष्ट आहे आणि त्यासाठी अप्रॉक्सिमेट एस्टिमेट करणं गरजेचं आहे. आणि एवढंच नाही, अप्रॉक्सिमेट एस्टिमेटनं आपल्याला जे आहे सगळ्यात महत्वाचं जे सँक्शनिंग आहे, कुठलं सँक्शनिंग, आता आपण थोड्या वेळापूर्वी बघितलेलं, एक होतं टेक्निकल सँक्शन आणि दुसरं होतं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल. त्यातल्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हलसाठी अप्रॉक्सिमेट एस्टिमेटची गरज आहे, कारण अप्रॉक्सिमेट एस्टिमेटवर जर आपण घेतलं कुठलं ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल जर आपण घेतलं तर कसं होतं, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल घेतल्यानंतर टेक्निकल सँक्शन मिळेलच याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही, त्यामुळं फार वेळ आणि पैसा खर्च करण्यात अर्थ नसतं. त्यासाठी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल घेत असताना फक्त अप्रॉक्सिमेट एस्टिमेटचा उपयोग करून आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल तयार करावं लागतं. त्यातच अतिशय सोपं असतं, त्याचे 4 मेथड्स आहेत. फर्स्ट ऑफ ऑल इज वी आर गोइंग टू सी इज प्लिंथ एरिया मेथड. सो व्हॉट इज द मिनिंग ऑफ प्लिंथ एरिया मेथड? वी आर ऑलरेडी सीन दॅट द लेंथ अँड विड्थ ऑफ द एक्सटर्नल साईड ऑफ अ बिल्डिंग गिव्ज अस द प्लिंथ एरिया. इन दिस मेथड व्हॉट वी आर गोइंग टू डू इज, इट इज व्हेरी व्हेरी सिम्पल, यू हॅव टू जस्ट कॅल्क्युलेट द प्लिंथ एरिया ऑफ द गिवन ऑर द प्रपोज्ड बिल्डिंग अँड सेकंडली वी हॅव टू कम्पेअर the same type of building which was constructed nearby in a nearby vicinity. At that time, you have to find out the plinth area rate of the constructed building by just dividing the total cost of that building divided by plinth area of that constructed building. You'll get the plinth area rate. Once we get the plinth area rate, you have to just multiply with the plinth area of the proposed building. By just multiplying the plinth area of the proposed building, we can easily find out the approximate estimate of the proposed building within a minute or two. तर प्लिंथ एरिया मीटर मध्ये आपण काय करतो, सरळ सुरुवातीला प्लिंथ एरिया काढतो. कसं काढायचं, आउट टू आउट मेजरमेंट घ्यायचे. घराच्या प्रपोज्ड बिल्डिंग आहे त्याच्या बाहेरच्या बाहेर आपण प्लॅन मधून पण घेऊ शकतो. बाहेरच्या बाहेर एरिया घेतला, कॅल्क्युलेट केला, तर अशाच पद्धतीचं बिल्डिंग आपण कुठेतरी आसपास बांधलेलं असतं, तिथं जाऊन त्यांचं एकूण किती बांधकाम झालंय ते घ्यायचं प्लिंथ एरियाचं.
याचा टोटल खर्च किती आलाय बघायचं, खर्च भागिले प्लिंथ एरिया ऑफ जुन्या बिल्डिंगचं घेतलं तर आपल्याला प्लिंथ एरिया रेट मिळेल. एकदा प्लिंथ एरिया रेट मिळालं की जस्ट वी हॅव टू मल्टिप्लाय इट बाय द प्रपोज एरिया, म्हणजे प्रपोज जे आपलं बिल्डिंग आत्ताच आहे ते प्रपोज बिल्डिंगचा प्लिंथ एरिया गुणिले प्लिंथ एरिया रेट केलं तर आपल्याला डायरेक्टली काय मिळतंय, प्लिंथ अप्रॉक्सिमेट एस्टिमेट मिळेल प्लिंथ एरिया मेथडनी. नेक्स्ट इज क्युबिक कंटेंट मेथड. Sometimes what happens, we work out the approximate estimate using plinth area method, but sometimes what happens, some of the buildings are having the total internal height as 3 meter, some are having 3.15, some are having 3.5, 4.2, etc. depending upon the elevation developed. At that time what will happen, either our approximate estimate we calculated by using the plinth area will be variable, that means it will actual cost will be different and the we calculated cost will be totally different. At that time there will be the difference between, more difference between the calculated and the actual expenditure that may occur. So to minimize the error in the calculation of the approximate estimate, it is better to use the cubic content. In the cubic content what we are going to do is we have to just calculate the plinth area as same in calculated in the plinth area, and you have to just multiply it with the height so that we may get the cubic content of that residential or any type of structure. So just you have to find out here the cubic content rate of the old building depending upon the old building and multiply the cubic content by the cubic content of the proposed building. That means approximate estimate by cubic content method, you have to calculate it by using cubic content rate multiplied by cubic content or the volume of the proposed building. तर काय करायचं आहे, प्लिंथ एरिया मेथडने आपण जर समजा काढलं तर कधी कधी काय होतं, त्यात फरक पडतं. का फरक पडतं, ठराविक बिल्डिंगची उंची 10 फूट असते, ठराविकांची 11, 12 अशा पद्धतीनं ज्याच्या ज्या प्रमाणे इच्छेप्रमाणे ते आपल्या बिल्डिंगची हाईट ठेवत असतात. मग कधी कधी काय होतं, आपण सर्वसाधारण 10 फूट धरून अप्रॉक्सिमेट एस्टिमेट काढतो आणि समजा एखादी बिल्डिंगची आपण नवीन बांधणाराची 12 फूट असेल तर आपला येणारा खर्च हा जास्त येतो 2 फुटानं, म्हणजे विचार करा साधारण 20% कॉस्टिंग वाढतं. मग हे कॉस्टिंग जे वाढले ते आपलं मग काय होतं, हे आपण जे अप्रॉक्सिमेट एस्टिमेट सांगितले ते चुकू शकतं, म्हणजे फरक जास्त पडतं ऍक्च्युअल झालेल्या खर्चाचा आणि त्यात फरक जास्त पडतं आणि त्यामुळे आपली जी रिलायबिलिटी आहे ती कमी होते. ती कमी होऊ नये यासाठी आपण काय करायचं, आता एखाद्या जे प्रपोज्ड बिल्डिंग आहे त्याचं आतलं क्युबिक कंटेंट काढायचं. क्युबिक कंटेंट कसं काढायचं, क्युबिक कंटेंट इज नथिंग बट द व्हॉल्यूम ऑफ दॅट बिल्डिंग. क्युबिक कंटेंट म्हणजे दुसरं काय नसून ते बिल्डिंगचं व्हॉल्यूम असतं. सुरुवातीला जसं आपण प्लिंथ एरिया काढलं त्याच पद्धतीनं प्लॅन मधून आउट ऑफ डायमेन्शन घ्यायचे, लेंथ इन टू विड्थ केलं तर आपल्याला एरिया मिळेल. त्यालाच फक्त त्या बिल्डिंगच्या हाईटनी मल्टिप्लाय करायचं. बिल्डिंगच्या हाईटने मल्टिप्लाय केलं, एरिया इन टू हाईट केलं की आपल्याला व्हॉल्यूम मिळतं. एकदा व्हॉल्यूम मिळालं की आपण काय करायचं, त्या जुन्या बिल्डिंगला एकूण आलेल्या खर्चाला व्हॉल्यूमनं डिवाइड करायचं. व्हॉल्यूमनं डिवाइड केलं की आपल्याला काय मिळतंय, क्युबिक कंटेंट रेट, म्हणजे एक व्हॉल्यूम तयार करण्यासाठी आपल्याला किती खर्च येतं ते मिळतंय. हे मिळाल्यानंतर आपलं जो नवीन प्रपोज्ड बिल्डिंग आहे या प्रपोज्ड बिल्डिंगचं पण आपण काय करावं लागेल, क्युबिक कंटेंट काढावं लागेल. त्यासाठी पण सेम आउट ऑफ डायमेन्शन्स घ्या, हाईट सेक्शन मधून जावं लागेल आपल्याला. तिथं काय ड्रॉइंग प्लॅन आहे, प्लॅन मधूनच घ्यावं लागेल, सेक्शनच्या मधून हाईट घ्या, लेंथ इन टू विड्थ प्लॅन मधनं घ्या, मल्टिप्लाय करा, तुम्हाला व्हॉल्यूम मिळेल. तर क्युबिक कंटेंट रेटनी जर तुम्हाला अप्रॉक्सिमेट काढायचं असेल, अप्रॉक्सिमेट एस्टिमेट इज इक्वल टू क्युबिक कंटेंट रेट मल्टिप्लायड बाय क्युबिक कंटेंट ऑर व्हॉल्यूम ऑफ प्रपोज बिल्डिंग. म्हणजे काय करावं लागेल, अतिशय सोपा, क्युबिक कंटेंट रेट आपण जे काढलेला आहे अगोदर त्याला फक्त मल्टिप्लाय कशानं करायचं आहे, व्हॉल्यूम ऑफ प्रपोज बिल्डिंग. इथं 2 प्रकारची बिल्डिंग असतात, एक तर सिमिलर बिल्डिंग म्हणतात किंवा ओल्ड बिल्डिंग म्हणतात किंवा प्रपोज बिल्डिंग म्हणतात. ओल्ड आणि सिमिलर म्हणजे आपण जे कम्पॅरिझनला घेणार आहोत ते बिल्डिंग, आणि प्रपोज म्हणजे जे आपण आता सध्या बांधण्याच्या विचारात आहोत, जे प्रपोज्ड आहे त्याला आपण प्रपोज बिल्डिंग असं म्हणतो. Next is approximate quantity method. So what is this approximate quantity method?
in the approximate quantity method, instead of using plinth area or cubic content method, here we are going to work out the quantity of materials required and the quantity of rivers required separately. That means all the materials that are to be used or that are required at the time of construction of that work, we have to calculate separately. Secondly, we have to add all the labors that are required and just find out their costings. And just by adding these two, we can find out the approximate estimate of the work by using approximate quantity method. या मेथड मध्ये आपण काय करतोय, अप्रॉक्सिमेट क्वांटिटी मेथड मध्ये अतिशय सोपा आहे. हे कामाचं आपण विभागणी करतोय दोन भागात. एकात पूर्ण सगळं मटेरियल घेतोय, राईट फ्रॉम द एक्सकॅव्हेशन टू द टोटल पेंटिंग पर्यंत सगळ्या गोष्टी आपण कॅल्क्युलेट करतोय. खरं सगळं अंदाजित असतात. त्याच पद्धतीने कुठले लेबर किती प्रमाणात लागणार आहे त्याची पण एक साधारण आकडेवारी घेतो आणि त्याला कॉस्टनं आपण मल्टिप्लाय करतो. हे दोन विभागणी वेगळे करून नंतर आपण एकत्र केल्यानंतर साधारण किती पैसे आपल्याला लागणार आहेत या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येतात. हे पद्धतीने अप्रॉक्सिमेट क्वांटिटी मेथड जे आहे हे आपण युज करतोय. नेक्स्ट इज अप्रॉक्सिमेट क्वांटिटीज. नेक्स्ट मेथड इज, फर्स्ट इज प्लिंथ एरिया मेथड, क्यूबिक कंटेंट मेथड, अप्रॉक्सिमेट क्वांटिटी मेथड. त्यानंतर अप्रॉक्सिमेट क्वांटिटी मेथड यूज करण्याऐवजी आपण टिपिकल बे मेथड नावाचं एक गोष्ट आहे ते पण यूज करू शकतो. व्हॉट इज इट टिपिकल बे मेथड? टिपिकल बे मेथड इज नथिंग बट, फॉर एक्झाम्पल, इफ यू हॅव टू कन्स्ट्रक्ट जस्ट अ सिमिलर टाईप ऑफ स्ट्रक्चर अगेन अँड अगेन, फॉर एक्झाम्पल वर्कशॉप बिल्डिंग ऑफ अवर कॉलेज इज द बेस्ट एक्झाम्पल ऑफ कन्स्ट्रक्शन ऑफ बे. ऍट दॅट टाइम व्हॉट वी हॅव टू डू इज वी हॅव टू जस्ट फाइंड आउट अ सिंगल बेस कन्स्ट्रक्शन कॉस्ट. Once we know the single base construction cost, you have to just multiply it by number of bays. What you have to do? You have to just multiply it by number of bays. जर आपल्या कॉलेजचं वर्कशॉप बिल्डिंग जर तुम्ही पाहिलं असेल तर त्या समान आकाराचे समान वेगवेगळे टप्पे तयार केलेले आहेत. मध्ये आपण काय केले, छोटे छोटे हे इलेक्ट्रिकल केबल्स आहेत त्यासाठी गटर्स प्रोव्हाइड केलेले आहेत. ठीक आहे, ते जर तुम्ही बघितला तर सगळे जे सेक्शन्स आहेत समान एरियाचे आहेत. मग एकदा आपण काय करायचं, एकदा एका बेचं जर आपल्याला कन्स्ट्रक्शन कॉस्ट कॅल्क्युलेट केलं तर तसले हजारो बेस आपण कन्स्ट्रक्ट केलं तरी आपण अगदी इझिली फाइंड आउट करू शकतो अप्रॉक्सिमेट एस्टिमेट या मेथडनं. सो टिपिकल बे मेथड कॅन बी यूज फॉर द कन्स्ट्रक्शन ऑफ वर्कशॉप्स, फॉर द कन्स्ट्रक्शन ऑफ गोडाउन्स, फॉर द कन्स्ट्रक्शन ऑफ फॅक्टरी युनिट्स. इन दिस वे इट इज व्हेरी सिम्पल टू यूज द अप्रॉक्सिमेट एस्टिमेट. Now the next method is service unit method. It is also approximate estimates method, but it is a subpart. In this method, what you are going to see is we have to just split or find out the required cost for a single unit. For example, for the construction of theaters, it will be the total construction of the total construction cost of the theater divided by number of seats provided. In this way we are going to find it. That means suppose 10 rupees is the total cost of the construction and 10 is the seats you are going to provide, then 1 rupee per seat is the total construction of total construction cost per seat. And suppose 1000 seats theater is to be built, then we have to just multiply that 1000 by 1. It will be rupees 1000 for the construction of 1000 seats capacities theater. In this way, similarly, we can find out the approximate estimate for different types of construction works like bridges. That means here unit will be per kilometer, for road again per kilometer, for classroom it will be per student, for cinema theaters it will be per seat, for auditorium it will be again per seat, for water supply projects it will be again per kilometer. In this way we can find out the approximate estimate by using these all different methods. Today we'll stop here. Tomorrow we are going to discuss the detailed estimate and the types of detailed estimate. Thank you.